सबस्क्राईब करा माधुरीज किचनला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन रेसिपीज पाहता येतील। नमस्कार मैत्रिणींनो, माधुरी किचनमध्ये आपले स्वागत करते। आज आपण बनवणार आहे अद्रक आणि लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट। पेस्ट बनवल्यानंतर यामध्ये थोडं तेल आणि मीठ घातलं तर ही फ्रीजमध्ये 15 दिवस आरामात टिकते। पण मला वापरायची लगेच आहे म्हणून मी मीठ आणि तेल थोडं घालणार आहे। जर जास्त तुम्हाला ठेवायची असेल तर चमचाभर तेल आणि अर्धा चमचा मीठ असं घालून 15 दिवस ही तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता। आणि पूर्ण करायची तर तुम्हाला 4ही वस्तू घेऊन तुम्ही करू शकता, नाहीतर 2-2 वस्तू घेऊन। मला काही वस्तूमध्ये फक्त मिरची आणि कोथिंबीर हवी असते तर मी ते घेणार आहे। आणि हे ते अद्रक लसूणची पेस्ट कुठल्याही याला आपल्याला चालणार आहे। आता आपण अद्रक लसूणची पेस्ट बनवतोय। आपण यामध्ये अद्रक टाकून घेतोय। ही अद्रक लसूणची पेस्ट कुठल्याही वस्तूला चालते, चिरण्याची गरज नाही। हे टाकून दिल्यावर भाजीला टेस्ट येते। अद्रक लसूणची पेस्ट आपण बनवत आहे। मी अर्धा वाटी अद्रक घेतलेला आहे, 1 वाटी लसूण घेतलेला आहे। आता आपण यात पाणी वगैरे काहीच घालायचं नाही। आपण याची पेस्ट बनवून घेतोय। हिला आपण 15 दिवस टिकवायचे म्हणून मी याला थोडं तेल टाकते आणि थोडं मीठ घालते। एवढं मीठ घालते मी यात। हे 15 दिवस तुमची टिकेल म्हणून मी मला ही पण दाखवून देते। बघा आपली पेस्ट झालेली आहे आता अद्रक लसूणची। हे बघा, यात पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे। पाणी टाकल्यानंतर ते टिकणारच नाही आहे। यात अद्रकला आणि लसूणला पाणी सुटतं आणि त्यामुळे याची पेस्ट तयार होते। हे बघा आपली सुंदर पेस्ट झाली। याचा एकदम सुगंध दरवळला आहे, पूर्ण सुगंध येतोय घरामध्ये अद्रक लसूणचा। याची पेस्ट आपली तयार झालेली। आता आपण बंद करतो। ही अद्रक लसूणची पेस्ट झालेली आपली बघा। आता मी हिला यामध्ये काढून ठेवते। ही आपली अद्रक लसूणची पेस्ट 15 दिवस आरामात टिकते। याचा रंग सुद्धा असाच असतो, थोडासा काळपट तो, पण रंगाला स्वाद अद्रक लसूणचा तोच असतो। अशा प्रकारे मी हे काढून घेते। अशी काढून घेतलेली आपण ही अर्जंट स्वयंपाक करायचा असेल तर तुम्हाला लसूण आणि अद्रक चिरायची गरज नाही, ही पेस्ट घालून घ्यायची। अद्रक लसूणची पेस्ट तयार झालेली आपली। मी हे भांडं धुतलेलं नाही आहे, कारण त्यामध्ये त्याची टेस्ट उतरली तरी चालणार आहे आपल्याला, त्यामुळे मी ते भांडं धुतलेलं नाही। तेच भांडं मी वापरून घेते। आता मी यात मिरची घालते। मैत्रिणींनो, त्याला धुवायची गरज नाही। आपण कुठल्याही भाजीला अद्रक लसूण वापरलाच जातो। आणि हे कोथिंबीर मी घालून घेते याला। आपण आता बनवतोय मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट। आता आपण याला मिक्सरला फिरवून घेणार। अशा प्रकारे आपण यात पण तेल घालणार आहे। थोडं पाणी घालायचं नाही आहे, कुठल्याही पेस्टला आपल्याला पाणी घालायचं नाही आहे। मीठ टाकून घेते मी। ही सुद्धा 15 दिवस टिकते मैत्रिणींनी। फ्रीजमध्ये पॅक डब्यात ठेवून दिले त्याला। ही आपली झालेली पेस्ट, कोथिंबीर मिरचीची पेस्ट झालेली आहे। आपण आता ही बनवून घेतलेली आहे। आता आपण हे काढून घेतोय। तसेच आपण ही पण काढून घेतोय। या कोथिंबीर मिरचीची पेस्ट किती हिरवा कलर आलेला आहे। आणि मी तर ह्या हिरव्या मिरच्या अशा भाजून सुकून ठेवते। तर पावसाळ्यात जेव्हा नसतं मिरच्या ताज्या वगैरे, त्यावेळेला मग ते वापरल्यानंतर भाजीला गारपणा येतो, हिरवीगार भाजी बनते। आता मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे। ते हे दोघं आपल्या पेस्ट बनलेली आहे, ही अद्रक लसूणची आणि कोथिंबीर मिरचीची। तुम्हाला हा वेगळ्या बनवायच्या नसल्या तर तुम्ही 4ही मिळून एक पेस्ट बनवू शकता मैत्रिणी। आता ही आपली पेस्ट तयार झालेली आहे। ही पेस्ट आपण कशातही वापरू शकतो। चटणी वगैरे बनवायची असेल, काही भाजी वगैरे बनवायची असेल, कसलं पराठे वगैरे बनवायचे असेल, कशात सुद्धा ही आपण पेस्ट वापरू शकतो। परत काही आपल्याला असे याचे पदार्थ बनवायचे असेल की ज्यात आपल्याला मिरची अशी दिसायला नको आणि पेस्ट त्याची टाकायची, म्हणून असं पेस्ट वापरू शकतो। सबस्क्राईब करा माधुरीज किचनला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन रेसिपीज पाहता येतील।